नमस्कार, राधाकृष्ण किचन मराठीमध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे। आज सगळं काम आटपून आपण जाऊया शेतामध्ये। तर चला मग। सकाळी सकाळी अंगणामध्ये खूप छान असं ऊन पडलेलं आहे आणि या उन्हामध्ये बसून मी ताक बनवतेय। पोळेल ताक बनवायचे त्यासाठी तर जास्त हे करायचं नाही, लोणी काढायचं नाही याच्यामधलं, फक्त दह्याचं रूपांतर मला ताकात करायचे कारण मला पोळेल ताक बनवायचे। आणि ऊन पण खूप छान लागतंय कारण थंडीच्या दिवसामध्ये ऊन खूप गोड लागतं। आणि याला फक्त मी थोडंसं मिक्स केलंय, रवीने उसळून घेतलंय तर लगेच पातळ आणि त्याच्यामधल्या त्या गोळे गोळे ते फुटून गेलेत आणि मस्त असं घट्ट ताक बनलंय। आणि आता याच ताकाला फोडणी देऊन घेऊया पटापट कारण खूप सगळे कामं पडलेले आहेत, अजून सगळेच कामं आवरायचे। तर छान उसळून घेतलेत आता हे आणि थोडंसं तूप पण त्याच्यामध्ये आलेलं आहे लोणी, तर त्याचाच आता आपण डायरेक्ट बनवणार आहोत। त्यासाठी मी मसाला घेतला आहे, तर याच्यासाठी खूप जास्त मसाला नसतो। मी कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे आणि हिरवी मिरची वाटून घेते पाट्यावरती आणि नंतर लगेच फोडणी घालायची आहे त्याला। खूप जास्त मसाला ताक म्हटलं तर याच्यामध्ये खूप कमी साहित्यामध्ये खूप छान चवदार बनतं आणि आमच्या घरात तर सगळ्यांनाच खूप आवडतं। आणि याच्यासोबत जर भाकरी वगैरे जर असली किंवा भात तर खूपच छान लागतं आणि गव्हाच्या पोळीमध्ये पण छान लागतं, पण ठीक आहे। आणि आता माझा बोलता बोलता मसाला पण वाटून झालेला आहे आणि हा पण खूप जास्त बारीक नव्हता करायचा, मला थोडासा जाडसरच ठेवला। आणि वातावरण बघा किती छान निसर्गरम्य आणि कोथिंबीर आमची चांगलीच उगून आलेली घरासमोरच आहे। तर आता पाट्यावरनं काढून घेऊया आणि लगेच फोडणी घालून घेऊया पटपट। पाट्यावरती वाटलेलं जरा जास्तच चवदार लागतं सगळ्यांना, मिक्सरचं पण चवदार लागतं असं काही नाही आहे, पण ते जरा जास्तच। आणि आता वाटल्यानंतर पाटा पुन्हा उभा करून ठेवूया आणि लगेच आता फोडणीचं साहित्य घेऊया। तर फोडणीसाठी मी घेतली आहेत मोहरी आणि कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं आहे कारण मोहरी चांगली फुटली तरच छान लागते। मोहरी आणि जिरं घालून घ्यायचे आणि छान तडतडून फुटले की लगेच त्यामध्ये मी कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि आत्ताच वाटलेला मसाला पण घालून घ्यायचा छान परतून। आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आपलं ताक बघायचं खूप जास्त आंबट नाही आहे त्या हिशोबाने पाणी घालायचं। आणि या सगळं साहित्य मी एकत्र टाकलं त्याच्यामध्ये आणि छान परतून याला पाण्याची उकळी घ्यायची होती, छान असं परतून घ्यायचं। आणि परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 तांब्या पाणी पण घालणार आहे आणि पाण्याला छान अशी उकळी आली की मग खाली उतरून घेऊया। आणि याच्यासोबत हळद पण घालायची आहे म्हणजे छान पिवळा रंग येतो आपल्या पोळेल ताकाला। आणि आता हे सगळं मी पाणी याच्यामध्ये घालून एक मस्त उकळी काढली आहेत आणि आता बघा या काढलेल्या उकळीला थोडंसं थंड करून घेऊया। थोडी उकळी शांत झाली की मग त्यामध्ये आपण बनवलेलं ताक घालून घेतलं की पोळेल ताक खाण्यासाठी तयार। आणि मीठ मी मिरची वाटण्यामध्येच घेतलं असल्यामुळं मी परत नाही घालणार आहेत, नाहीतर तुम्ही म्हणाल की सगळं साहित्य टाकलं आणि मीठच नाही घातलं, तर मीठ आपण वाटण्यामध्येच घातलं होतं। आणि आता हे ताक मी याच्यामध्ये मिक्स केलेत, बघा किती सुंदर असा रंग आलाय त्याला आणि छान बनलेत, आपलं वास पण खूप मस्त येतो त्याचा। आणि आता याला परत इकडं कढईमध्ये लुंडकून जाईन म्हणून पातेल्यात मी काढून घेते आणि लगेच नंतर याच्यासोबत गरमागरम भाकरी बनवून घेऊया पटपट। आणि आज भोगी आहे तर तुम्हा सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा। आणि आमच्याकडं भोगीची भाजी पण बनते आणि भाकरीला तीळ वगैरे लावून भाकरीमध्ये तीळ टाकतात, पाण्यामध्ये तीळ, भाजी तीळ सगळीकडे असतात, पण आमचं साहित्य अजून आलेलं नव्हतं त्यामुळं आम्ही ते याच्यामध्ये घेतलं नाही आहेत। पण खूप छान भाजी असते भोगीची आणि बाजरीच्या भाकरी असतात त्यासोबत। तर बाजरीच्या भाकरी आपण आता करून घेऊया पटपट। छान बाजरीचं पीठ असं मळून घ्यायचं आहे चांगलं
आणि जेवढं पीठ मळलं तेवढी भाकर छान येते. तर पीठ मी मळून घेते आता. आणि या बाजरीच्या भाकरीचं असं असतं की जेवढी आपण भाकर थापणार आहोत तेवढंच पीठ मळायचं असतं. प्रत्येक वेळेस पोळ्यासारखं मळून नाही ठेवायचं खूप सगळं, नाही तर ते कडू होतं. आणि आता पीठ पण छान असं मळून झालेले आहेत आणि सुंदर अशी भाकरी थापायची आहेत आता पटपट. अण्णा आवाज कमी करा. आणि गरम गरम भाकरी आणि भाजी लगेच आमचा छोटू जेवायला तयारच. त्याला वाढून पण देतेत मी. आणि भाकरी पण झाल्यात माझ्या बनवून सणी. तर पटकन असं काम आटपून घ्यायचेत आणि शेतात पण जायचेत. आज मोसंब्या तोडायच्या आहेत शेतामध्ये. तर पटापटा भाकरी आणि भाजी झाली की लगेच जेवायला घेणार आहोत. तर आमच्याकडं अंगणामध्ये अंगत पंगत बसत असती. तर तुम्ही पण आमच्यासारख्या कोण कोण अंगत पंगत करत असता तर कमेंट्समध्ये कळवा नक्की. आणि आता ही शेवटची भाकर आहे, ही भाजली की झालं माझं आवरलं इथलं काम. आणि छान कुरकुरीत अशा मस्त भाकरी भाजतात आरावरच्या. आणि चुलीवरची भाकर तर खूपच छान लागते सगळ्यांना. आणि नाही जरी ती भाजली ना खूप जास्तीची अशी कडक कुरकुरीत, तरी पण चुलीवरची भाकर म्हटले की सगळ्यांच्या डोक्यामध्ये असतं की नाही चुलीवरची भाकर खूप छान असते आणि ती आवडते, ते आवडीने खातात. आणि खरंच तशीच लागते. आणि आता इथलं आवरलंच आहे, भाकरी पण झालेल्या आहे मस्त कुरकुरीत भाजून, पापोडा पण आलेला आहे. आणि आता मस्त जेवण करूया. आणि आम्ही जेवणाला घेतलंय. तर जेवताना कडू लाडू पण खातोय. आणि वहिनी म्हणत आमचा बाळूभाऊ सांगतोय की वहिनी शिळी भाकर खूपच आवडते, आज थापून ठेवते उद्या खाते. आम्ही सगळेजण सजवतो आणि चिडवतो पण त्यांना की असं का करतात म्हणून, पण त्यांना फार आवडते. छोटू वहिनी आम्ही सगळे मिळून मस्त जेवणावर ताव मारलाय. मस्त पोळ्याला ताक आणि मेथीची भाजी, भाकरी आणि सोबत कडू लाडू पण. बाळूभाऊने आधीच कडू लाडूवर ताव मारलेला असल्यामुळे तो जेवला नाही आमच्यासोबत. आणि या सगळ्या मोसंब्या तोडून आणल्यात. आणि या पूर्ण मोसंब्या कशा तोडून आणल्यात, कुठून तोडून आणल्यात, तर चला तुम्हाला घेऊन जाते आता. तर या 3 क्विंटल मोसंब्या तयार आहेत तोडून.
तर आम्ही इकडं शेतामध्ये आलो होतो आणि शेतामधनं खूप सगळ्या मोसंब्या आम्ही 3 क्विंटल तोडून घेतल्या. तर त्याच त्या तिथं आता त्याला टाचायचं काम सुरू होतं, सगळं आवरलेलं. हा बाग आहे मोसंबीचा, मी खूप वेळेस दाखवलेला आहे, तुम्हाला माहितीच सगळ्यांना. तर या मोसंबीच्या बागात बघा पूर्ण झाडं पिवळे पिवळे झालेत मस्त. अभी मार्केट में नहीं जाने वाला है, ये जाएगा रिलायंस मॉल में हमारे औरंगाबाद के, तो इसलिए उनको पलीकडे घे. हे बोललेलं याच्या त्याची येत असेल ना मग, येतं ना. आणि मग ते कट कसं होतं? आणि बघितला बाग किती सुंदर आहेत. आणि बागात आलं आणि एवढ्या सगळ्या छान सुंदर अशा मोसंब्या असताना गपचित नाही बसला जात, लगेच मोसंबी सोलून खायला सुरुवात होती. आणि तुम्हाला सांगते एक सिक्रेट, बागामधली मोसंबी सगळ्यात भारी लागते, कोणतं पण फळ असो. जिथं ते उगलं ना तिथं मळ्यामध्ये खाण्यात मग खूप मजा असते, कारण ते घरी आणा ते तेवढी चव नसते. फक्त तिथं बसून किंवा तिथं काम करत करत खाऊन बघा तुम्ही, मी सांगितलेलं खरं वाटेल तुम्हाला, अगदी पटेल. की मोसंबीच्या बागात किंवा केळीच्या बागात जिथं जाल तुम्ही, तिथल्या तिथं खाण्यामध्ये खूपच मजा असते. आणि खात खात आता वेळ वाया न घालवता पटापट तोडून पण घेऊया. खूप सगळ्या मोसंब्या आहेत मस्त मस्त, कोणती घ्यावं आणि कोणती सोडावं ते पण कळत नाही आहेत. पण एकदम A1 क्वालिटीचा माल तोडायचा आहे आज, तर पटपट पटपट तोडून घेऊया. आज आमचा माल मार्केटला नाही जाणार आहे, रिलायन्स मॉल मध्ये जाणार आहे, तो पण औरंगाबादच्या. तर त्यासाठी आज तोडणी सुरू आहे. आमच्या बागात बघा मोसंबी किती भारी, एकदम मस्त. तर तोडून घेऊया आज. आणि 3 क्विंटलच द्यायचं असल्यामुळे आम्ही तितकाच माल रेडी करणार आहे. नाही तर आमच्याकडं खूप सगळ्या मोसंब्या आलेल्याच आहे, पण जास्त नाही तोडायच्या आहेत, थोड्या सोडायच्या आहेत. आणि त्या पण 1 नंबर क्वालिटीच्या. इकडं बघा, खालच्या देठापासून तर वरतीपर्यंत आलेले आहेत, एकदम छान छान, एकदम मस्त. झाड अगदी गच्च भरून गेलंय, मस्त मोसंबी आलेले आहेत. आणि मला वाटतंय आमचं माप भरलंय आता, तर हे पण घेऊन जाऊया तिकडच. या ताज्या ताज्या मोसंब्या खायला आमच्याकडं. आणि सगळ्या मोसंब्या इथं एकत्रित करून आता टाचून घ्यायचं काम सुरू आहे, पॅकिंग चालू आहेत. ही जास्त लांब नाही जायची, त्यामुळं अशी गोण्यांमध्येच भरली आहेत. फक्त औरंगाबादला इथून 20 किलोमीटरवर पाठवायची आहेत. तर आणि गाडी पण येणार आहेत घ्यायला, तर तिच्यामध्ये टाकून तर बांधायचं काम सुरू आहे रवीचं आणि काकांचं.
पण ह्या गोण्या इथून टेकडीवरून खाली न्यायच्या आहेत. तर त्याच्यासाठी आता न्यारी सुरू आहेत, कारण वजन वाहून न्यायचं आहे ते डोक्यावरती. ते काही सोपं नाही आहेत आणि एकदा पोटात पेट्रोल टाकलं की मग किती पण पळतील ते. आणि इथं खूप छान आम्ही संभाषण होतं आमचं ऐकायसारखं, पण त्या गाडीवाल्याने ना खूप जोरात गाणे सुरू होते, त्यामुळं आमच्या ह्याच्यामध्ये ते गाणं आलं आणि आम्हाला त्याचा आवाज काढून टाकावा लागला. हे आमच्या गंगू काकू हे आपण खूप भारी बोलत होत्या, मस्तच होतं सगळ्यांचं, पण ते आता नाईलाजानं काढून टाकावं लागलं. आणि आता जेवण झाल्यावर आता याला खाली घेऊन जायचा प्रोग्राम सुरू आहे. आणि हे खूपच अवघड आहेत, कारण हे टेकडीवरून खाली जाणेत आणि हे बघा उचलून आता त्या खाली घेऊन जाणार. तर अशाच पद्धतीनं न्यावं लागतं इथून कोणतं पण काम असो. किती त्या कांद्याच्या गोण्या पण अशाच नेल्या वाहून डोक्यावरती, किंवा मग मोटरसायकल पर्याय. बैलगाडी पण इथून खाली जात नाही, कारण हे गडीवर राहिल्यासारखं आहेत एकदम टेकडीवर. तर हे मोटरसायकल आहेत, तर त्या मोटरसायकलीवरती 2 गोण्या बसून मग घेऊन जाणार त्या पाठीमागून. पण हे पण खूप रिस्की आहेत, त्यामुळे जास्त आम्ही डोक्यावरतीच ठेवतो. पण ही गाडी अनिशा आलेलीच होती, तर मग हिच्यासोबत पाठवतात 2 गाड्या. तर असं असतं सगळं. आणि या मोसंबीला 43 रुपये किलो भाव दिलाय, पण सगळ्या मोसंब्या नाही घेतल्यात सारख्या, फक्त निवडून. बाय बाय दत्ता भाऊ, तिकडे यानंतर आता दत्ता भाऊ आणि ड्रायव्हर 2 जण घेऊन चालले. तर बघा तुम्ही बघू शकता पूर्ण उतार आहेत आणि एवढासा रस्ता आहे पलीकडून, सगळी खूप टेकाडावर भीती वाटते. तर आणि नदी पण आहेत, आणि या नदीला पाणी असल्यावर तर खूपच परेशानी होती. आणि ही गाडी आहेत हिच्यामध्ये घेऊन जाणार आहेत आता. तर हिच्यात आणून टाकतायत सगळे डोक्यावर, काही गोणीवर, काही. तर अशा पद्धतीनं कामं आमचे असतात, पण सगळे काम सगळे मिळून हसत खेळत पार पाडतात. ही तर खरी गोष्ट आहे आमच्या गावाकडची. तर रवी दादाने बघा खांद्यावर उचलून आणली आहेत, आणि मागं ते काका पण घेऊन येत आहेत, दत्ताभाऊ पण आणतोय. तर याच्यासाठी पहिलं जेवण घेतलं त्यांनी. खाली पोट जर असं ओझं आणलं तर खूप त्रास होतो म्हणून. पण असं, आणि ते चिडवत होते की ताईच्या डोक्यावर पण एक द्या. तर म्हटलं मी पुढच्या टायमाला. तर असं बघा घेऊन चालले ते नदीतून तिकडं. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल आमच्या गावाकडचे, तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर आम्ही काही ड्रामा वगैरे काही नसतं आमच्या व्हिडिओमध्ये, जे आमच्याकडे सर्व असतं तेच आम्ही ज्यांना ज्यांना गाव मिस करतायत ना ते त्यांच्यासाठी गावाकडचे व्हिडिओ बनवून आणतो. कोण येते आपल्या गावात? सगळे आमचे भाऊ खूप मेहनती आहेत, खूप काम करतात, वाटतं तितकं काम करतात ते. पण आम्ही फिर वन्स मोर असंच कमी जास्त मार्केटचा भाव चालू असतो, त्यामुळं थोडीशी नाराजी होती. आणि आता याच्यामध्ये पण आणून टाकल्यात गोण्या, वाढत चालल्यात, सगळे खाली येणारच आता थोड्या वेळामध्ये. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा टेम्पो पण असाच भाजीपाला गोळा करतो बघा आमच्याकडं. तर अशीच कामं सुरू असतात. तर परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.